नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। सिद्धार्थ कुलकर्णी आपले व्ह्यूवर आहेत। त्यांनी असं सजेस्ट केलं की सर तुम्ही प्रश्न उतरवून घ्या आणि नंतर त्या प्रश्नांची एका एपिसोडमध्ये तुम्ही उत्तरं द्या। आणि ही प्रश्न म्हणजे काय टिप्स असतात तो सगळ्या की ज्या मला माहिती असतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायच्या असतात। काही लोकांची नावं आहेत, काहींची नाही आहेत। मी ज्यांची शक्य असेल त्यांची नावं घेईन आणि आपण आपल्या प्रश्नोत्तराच्या तासांना सुरुवात करूया। हा पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे की चकलीची भाजणी बनवताना तांदूळ आणि प्रत्येक डाळ वेगवेगळी भाजायला हवी की एकत्र भाजली तरी चालते। गंमत कशी आहे की प्रत्येकाचं टायमिंग वेगवेगळं असतं, तांदूळ आणि डाळ। पण मी त्या दिवशी केलं तर मी एकत्र भाजलं। फक्त मेथी दाणा मी सगळ्यात शेवटी घातला। आधी घातला तर तो जळून जातो कारण तो बारीक असतो। पण डाळी सगळ्या एकत्र आणि तांदूळ वेगळे भाजले तरी चालेल। पण मी त्या दिवशी खूप सोपं केलं, तुम्हाला सांगतो। तुम्ही पाहिलं आहे सगळं की सगळं वाळलेलं जिन्नस एकत्र करून भाजले। खमंग सुवास आल्यानंतर सगळ्यात शेवटी मेथी दाणा घातला कारण तो जास्त भाजायचा नव्हता। आणि तुम्ही तसं करू शकता कारण प्रूव्ह अँड टेस्टेड, उगाच वेळ त्याच्यामध्ये आपला जाईल। त्याच्यानंतर तांदूळ कडक उन्हामध्ये वाळवायला हवेत की सावलीत। आता गंमत कशी आहे की प्रत्येक ठिकाणी ऊन उपलब्ध असतंच असं नाही, पण सोयीचं असेल तर एक ऊन दाखवणं त्याला गरजेचं असतं। नसेल तर तुम्ही सावलीत वाळवलेत तरी चालतील, पण दळताना मात्र ते खडखडीत वाळलेले असावे, म्हणजेच भाजताना तुम्हाला थोडासा जास्त त्रास पडेल, थोडी मेहनत घ्यावी लागेल। अजून एक प्रश्न आला आहे आपल्याला की बऱ्याच वेळा चकल्या जास्त तेल पितात, बरं म्हणजेच तेलकट होतात, त्याचं नेमकं कारण काय आणि तसं होऊ नये यासाठी काय करायला हवं। गंमत कशी असते की कित्येक वेळानं आपण अनाहूतपणे तळण्याच्या पदार्थामध्ये तेल टाकतो, गरम तेल टाकतो, मोहन टाकतो, जे कित्येक वेळा आवश्यक नसतं। आणि चकलीसाठी ते आवश्यक नाही असं मला वाटतं। कारण काय असतं की पदार्थ, एक कुठला तरी पदार्थ, त्याच्यावर जर तुम्ही शिजवण्याची दुसरी प्रक्रिया केली तर तो पदार्थ तेल जास्त पितं। कारण पहिली प्रक्रिया केल्यानंतर त्यातले जे कण असतात ते उघडतात आणि दुसरी प्रक्रिया जेव्हा तुम्ही तळणाची करता तर ते उघडलेल्या कणांमध्ये तेल जातं। तर म्हणून जेव्हा चकली बनवता, पहिली प्रक्रिया काय केली आपण की चकलीची भाजणी छान भाजून घेतलेली आहे डाळ तांदूळ, त्याच्यामुळे एक प्रक्रिया झाली। दुसरी प्रक्रिया तळतो ही दुसरी झाली, म्हणून ते तेल जास्त पितात। शक्यतो त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित भाजा आणि मोहन घालू नका। आणि तळताना खूप थंड तेलात जर तुम्ही चकली टाकली तर ती तेलकट होते। त्याच्यामुळे थोडंसं मीडियम असं तेल मध्यम आचेवर असावं आणि नंतर तुम्ही चकली तळू शकता। तिसरी गोष्ट, तुम्ही चकली तळल्यानंतर टिश्यू पेपरवर घाला, म्हणजे जास्तीचं तेल असेल तर सोक केला जाईल। चकल्या अनेक वेळा तळताना मोडतात, त्या अखंड राहाव्यात यासाठी काय काळजी घ्यायला हवी। चकली अखंड राहावी अगदी बरोबर आहे। तेव्हा काय होतं की तुमची भाजणी जर योग्य पद्धतीत दळल्या गेली नसेल, जाडसर राहिली असेल तर अशावेळी चकली तुटते। आणि जेव्हा भाजणी आपण भिजवतो पाण्याने तर ते पाणी गरमच असायला पाहिजे, म्हणजे गरम असेल की त्या याला चिकटा छान येतो आणि चकली तुमची एक संद बरोबर निघते। चकली तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या सोऱ्यामध्ये जेव्हा आपण तो गोळा घालतो तर एक गोळा घातला आणि दुसरा घातला तसं नाही, पूर्ण सोऱ्यामध्ये जेवढा गोळा मावतो तो व्यवस्थित मळून घ्यायचा, तो एकसंध असावा आणि मग त्यांनी चकली पाडावी। होतं काय की दोन गोळे असले की मध्ये चकली पाडता पाडता गॅप होते आणि चकली तुटते। छोटीशी टीप आहे। यांचा एक प्रश्न आहे की चकल्या तळल्यानंतर खुसखुशीत तर होतात पण थोड्या वेळाने मऊ पडतात, असं का आणि त्यासाठी काय। गंमत कशी असते की तुमची हे शेवटी टेक्निक आहे, सायन्स आहे, विज्ञान आहे की तुम्ही भाजणी कशी दळलेली आहे, कुठल्या प्रमाणात हे घेतलेलं आहे सगळं डाळ तांदूळ, आणि ते सगळं झाल्यानंतर तुम्ही कुठल्या टेम्परेचरवर चकली तळलेली आहे। योग्य टेम्परेचरवर जर चकली तळलेली असेल तर तुमची चकली खुसखुशीत शेवटपर्यंत राहील। कित्येकदा असं होतं की गरम असतं तेल आपण टाकतो तेव्हा ती कडक असते पण थोड्याने मऊ होते। मॉइश्चरसुद्धा याला कित्येक वेळा जबाबदार असतं। त्यामुळे चकली झाल्यानंतर थोडी थंड करा, नंतर पेढेगाठी डब्यामध्ये बंद असा सीलबंद डब्यात ठेवा, छान राहते चकली। जर चकलीमध्ये लसूण किंवा तीळ किंवा इतर पदार्थ ॲड करायचे असतील तर ते केव्हा टाकायला हवेत आणि त्याचं प्रमाण कसं असायला हवं।
चकलीमध्ये लसूण नुसता न टाकता तुम्ही हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची चटणी घाला आणि ती जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हाच घाला. लाल मिरची यासाठी नाही की त्याने चकली थोडीशी लालसर येते. आणि ते केव्हा टाकायचं? जेव्हा आपण भाजणी भिजवतो तेव्हा. तीळ जेव्हा आपण सगळं हे भिजवत असतो तेव्हाच तीळ घातले तरी चालतील, कारण नंतर काही प्रोसेस नसतेच की भाजणी भिजवायची, एवढीच प्रोसेस असते. तेव्हा तीळ तेव्हा घातले तरी चालेल. प्रमाण कसं असावं? या लसूण चटणीचं प्रमाण म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे साधारण 3 चमचे घ्या. 2 वाटी जर तुमची भाजणी असेल तर त्याला 3 चमचे. आणि तीळ 1.5 ते 2 चमचे. मस्त लागतात तीळ, काय प्रॉब्लेम नाही. कोणी ओवासुद्धा घालतं, जिरं घालतं अख्खं. चकली भाजणी बनवताना 1 किलो तांदूळानुसार प्रमाण सांगा. ओके, 1 किलो जर तांदूळ असतील तर त्याच्या अर्धी चण्याची डाळ घ्यायची, त्याच्या अर्धी उडदाची डाळ घ्यायची आणि त्याच्या अर्धी मुगाची डाळ घ्यायची. म्हणजे 1 किलो तांदूळ, अर्धा किलो चण्याची डाळ, पाव किलो उडदाची डाळ आणि साधारण 125 ग्राम मुगाची डाळ. आणि त्यामध्ये मग धने जे आहेत साधारण अर्धी वाटी. त्यानंतर तुम्ही मेथी दाणा मी तुम्हाला म्हटला तर तो सपाट चमचा 1 एवढं घेऊन याला बारीक करायचं. नुसतं बारीक नाही, पहिले धुवायचं, सगळं धुवायचं, वाळवायचं, भाजायचं आणि मग बारीक करायचं. आता हा प्रश्न आहे, चकलीचं पीठ मळताना कच्चं तेल वापरावं की मोहन? मी मागाशी सांगितलं तुम्हाला की खूप तेल बिल किंवा मोहन घालण्याचा ह्याच्यात पडू नका तुम्ही. जास्त वापरायचंच असेल तर कच्चं तेल थोडंसं घातलं तरी चालतं, ते मळायला किंवा हाताला लावायला. पण मी आत्ता जी चकली त्या दिवशी तुम्हाला दाखवली त्याच्यामध्ये असा खूप मोहनचा वगैरे वापर केलेला नाही आहे. कणिक कांद्याची चकली जेव्हा करतो तर त्यावेळी कांद्याचं प्रमाण किती असा प्रश्न जर तुम्हाला आला असेल तर कांद्यामध्ये लसूण, त्याच्यानंतर जिरे धने पावडर, हळद, हिंग वगैरे मीठ घालून त्याचा जो ओलसरपणा येतो त्याच्यात मावेल तेवढी कणिक घालायची. त्याचं प्रमाण तेव्हाच ठरतं. त्याच्यामुळे ते प्रमाण तुम्हाला तिथल्या तिथे ठरवायचं आहे. चकलीचं पीठ भिजवताना ते थंड पाण्यात भिजवायला हवं की गरम पाण्यात? सुनंदा श्रीखंडे यांनी हा प्रश्न विचारला. सुनंदाजी, ते गरम पाण्यातच भिजवा. गरम पाण्यात भिजवल्याने त्याला छान असा चिकटपणा येतो आणि चकली छान पडते. आणि पीठ भिजवल्यानंतर कमीत कमी 8 ते 10 मिनटं त्याला रेस्टिंग पिरियड द्या. पुन्हा मळा आणि मग चकली बनवा, ती चकली छान होईल. गंमत कशी असते की आपण पिठामध्ये पाणी घातलं की ते सोक करायला त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. नाहीतर असं होतं की चकली तुटते, चकली कडक होते. हे जे सगळे प्रश्न आहेत ना तुमचे, ते सगळे पाण्यावर कसं वापरतो, कधी वापरतो, किती वेळ भिजवून ठेवतो या सगळ्यावर अवलंबून आहे. ज्योती आवटे विचारतात, चकली तळताना गॅसची फ्लेम किती असावी? खूप मोठी नको, खूप कमी पण नको. म्हणजे अगदी थंड तेलात तळली तर चकली जी आहे ती कडकही होते आणि तेलकट होते. मध्यम आचेवर तळावी चकली. आणि सवय असेल तर डायरेक्ट सोऱ्याने तुम्ही करू शकता, पण त्यापेक्षा मी म्हणेन की एक 8-10 चकल्या छान अशा पाडून घ्या आणि नंतर पटापट टाकून एकत्र तळा. मध्यम आच असावी आणि चकल्यात टाकल्यानंतर जेव्हा तेल थोडं थंड होईल पुन्हा ती आच वाढवावी. भाजणी बारीक असावी की जाड? भाजणी बारीक असावी. चकलीचं तयार पीठ आणल्यास चकली बनवताना काय काळजी घ्यावी? तयार पीठ आणल्यावर एक काळजी तुम्ही घेऊ शकता, ते तयार पीठ त्याच्यात मिठाचं प्रमाण किती आहे, तिखट किती आहे, आंबट घातलं आहे की नाही, तुम्हाला चालतं की नाही, हे सगळे पॅरामीटर्स जे आहेत ते तुम्ही तपासून घ्या. आणि तुम्हाला जे जे आवडतं ते त्याच्यात नसेल तर तुम्ही टाका. ठीक आहे. आता गंमत आहे बघा, मऊ चकली कशी करतात असा प्रश्न आलेला आहे. साहजिक आहे, काही आपल्या घरी म्हातारी मंडळी असतात तर त्यांना खायला चावायला योग्य जावं म्हणून मऊ चकली करतात. आमच्या घरचं उदाहरण, माझ्या वडिलांना चकली आवडते, बाबांना चकली आवडते, पण ती चकली कडक असल्यामुळे चावू शकत नाही. ठीक आहे, खुसखुशीतसुद्धा असते पण दाताला प्रॉब्लेम, मग ते मऊ चकली खातात. तर मऊ चकली करण्यासाठी चकली तयार केल्यानंतर ती गरम असतानाच डब्यात भरून ठेवा, म्हणजे ती चकली व्यवस्थित तळली जाते आणि मऊ पडते. मग तुम्ही घरच्या वयस्कर मंडळींना खाऊ घालू शकता. चकलीमध्ये दही टाकलं तर चालेल का? अगदी नक्की चालेल. चकलीमध्ये दह्याने एक वेगळी मजा येते. दही किंवा आमचूर तुम्ही घाला. कोथिंबीर टाकण्याने टिकणार कशी? असं काही नसतं की कोथिंबीर जर आपण टाकली चकलीमध्ये तर टिकायला प्रॉब्लेम वगैरे असा येत नाही. तर त्यामुळे बिंदास टाका. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही टिकवता कशाला हवं? हां,
टिकवायची ती नाती आणि खायचा तो पदार्थ. तो पदार्थ केल्यानंतर लगेच 1-2 दिवसात त्याला सपाचट करा, पुन्हा नव्याने बनवा. येस. मोहन का नाही घातलं? मी सांगितलं ना तुम्हाला की मोहन गरज नसताना उगाच घालू नका. तेलही वाया जातं आणि कधी कधी तेलकट होतं, कारण त्याला छान आपण व्यवस्थित भाजलेलं आहे. चकली तळल्यानंतर त्याचा तुकडा तोडून पाहायचा आणि आतमध्ये अशी पुंगळी दिसते मधोमध भागामध्ये, त्याचा अर्थ तुमची चकली व्यवस्थित तळल्या गेलेली आहे. ही एक छान चकली तळण्याची खूण आहे बघा. तेल आणि पाणी थंडच टाकायचं का? तेल पुन्हा टाकू नका. मला माझं म्हणणं तेच आहे की चकलीची भाजणी भिजवताना तेलाचा काही वापर गरजेचा नाही. पण तुम्हाला समाधानच काही लोकांना होत नाही तर 1 चमचा साधं थंड तेल घातलं तरी चालेल. पण पाणी जे आहे ते मात्र गरम घाला, त्यांनी त्याला चिकटा येतो. जर भाजणीमध्ये पोहे किंवा ज्वारीचं पीठ वापरायचं असेल त्याचं प्रमाण काय असायला हवं तेही सांगा. अरे बापरे, या चकलीने तर लय TRP घेतला बाबा. चकली म्हणजे चकली पुराण झालं हे सगळं. आणि खरं सांगतो म्हणजे एवढे वेगवेगळे प्रश्न तुमच्या मनात पडत असतील किंवा पडले असतील आणि त्याचं तुम्ही उत्तर मागताय हे वाचून किंवा समजल्यावर मला खरंच खूप छान वाटलं की एवढ्या तुम्ही छान पद्धतीने निगुतीने सगळं बघता आणि तेवढी मात्र आमची जबाबदारी वाढते. आणि कधी कुठं चुकत असेल तर मात्र मी तुमची इथूनच माफी मागतो. होतं कधी कधी, मनुष्य आहे आणि मनुष्य आहे, त्याच्या हातून चुका होतात. माझ्याकडनंही चुका होत असतील तर त्याबद्दल क्षमा मागतो. आता तुमचा हा जो प्रश्न आहे की पोहे किंवा ज्वारीचं पीठ, तर साधारण ज्वारीचं पीठ कसं असतं की त्याला थोडंसं असं चिकटा नसतो, म्हणजे कणिक ज्या पद्धतीने चिकट होते तो ज्वारीचं पीठ होत नाही. स्टार्चचं प्रमाण कमी असतं त्याच्यामध्ये. तर म्हणून तुम्ही 1 किलो जर भाजणी असेल तर त्याच्यामध्ये 100 ग्राम ज्वारीचं पीठ वापरा. 100 ते 150 ग्राम तेवढं वापरून बघा. त्याच्यानंतर पोहे थोडे जास्त झाले तरी चालतील. साधारण 1 किलो जर भाजणी असेल तर 2 वाट्या तुम्ही पोहे वापरू शकता. पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीज.